नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनल। आज आपण बनवणार आहोत साऊथ इंडियन स्पेशल बोंडा भजी। त्याला बोंडा वडा असं पण म्हणतात। तर त्यासाठी लागणारे साहित्य: 1 कप 1 वाटी मैदा, दही, मीठ चवीनुसार, सोडा। आता आपण पीठ मळून घ्यायचे। त्यासाठी मैदा घ्यायचा एका बाउल मध्ये, त्याच्यामध्ये मीठ घालायचे चवीनुसार, सोडा घालायचा, सोडा घालायचा थोडा, दही घालायचे ह्याच्यामध्ये। आता मिक्स करून घ्यायचं सगळं। मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं। भजीसाठी जसं पीठ मळतो ना तसंच मळून घ्यायचंय। असं पीठ मळून घ्यायचं। आता हे तयार आहे आपलं पीठ। आता हे 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे। नंतर आपण याचे वडे करणार आहोत। आपण तेल तापायला ठेवलेलं आहे, त्यात तापलेलं आहे। आता आपण भजी सोडणार आहोत। त्याच्यासाठी थोडासा पाण्याचा हात घ्यावा लागतो।
ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.